नमस्कार. इयत्ता 9वीच्या सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचं आजच्या या विज्ञान 1 म्हणजे सायन्स 1च्या ऑनलाईन तासिकेमध्ये मी सुधीर भोळे आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्र, मागच्या तासाला आपण न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशन हा मुद्दा पाहिला, म्हणजे न्यूटनचा तिसरा गतिविषयक नियम पाहिला. टुडे वी आर गोइंग टू लर्न अबाउट द लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मोमेंटम, म्हणजेच संवेग अक्षयतेचा सिद्धांत. सपोज अन ऑब्जेक्ट ए हॅज मास m1 and its initial velocity is u1. An object B has mass m2 and initial velocity u2. म्हणजेच असं समजा की ए या वस्तूचं, एखादी वस्तू आहे तिला ए नाव दिलं, त्या वस्तूचं वस्तुमान m1 असून तिचा सुरुवातीचा वेग u1 आहे. तसंच दुसरी वस्तू जिला बी मानायचं आहे, बी या वस्तूचे वस्तुमान m2 असून तिचा सुरुवातीचा वेग u2 आहे. अकॉर्डिंग टू द फॉर्म्युला फॉर मोमेंटम, द इनिशियल मोमेंटम ऑफ ए इज m1 u1, म्हणजेच m1 गुणिला u1, अँड दॅट ऑफ बी इज m2 u2, म्हणजेच संवेगाच्या सूत्रानुसार ए या वस्तूचा सुरुवातीचा जो संवेग असेल, मोमेंटम असेल, तो असेल m1 u1, आणि बी या वस्तूचा सुरुवातीचा संवेग जो असेल तो m2 u2 असेल. सपोज these two objects collide. Let the force on A due to B be F1. This force will cause acceleration in A and its velocity will become v1. म्हणजे ज्या वेळेस या दोन्ही ए आणि बी या दोन्ही वस्तू एकमेकांवरती आदळतील, त्यावेळी ए या वस्तूवर बी या वस्तूमुळे F1 बल प्रयुक्त होऊन ए वस्तू ही त्वरणित होते आणि तिचा वेग v1 होतो. देअरफॉर मोमेंटम ऑफ ए आफ्टर कोलिजन इज इक्वल टू m1 v1, म्हणजेच ए या वस्तूचा आघातानंतर म्हणजे टक्कर झाल्यानंतर, आदळल्यानंतरचा जो संवेग असेल तो असेल m1 v1. अकॉर्डिंग टू न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशन, A also exerts an equal force on B, but in the opposite direction. This will cause a change in the momentum of B if its velocity after collision is v2. म्हणजे न्यूटनच्या गतिविषयक तिसऱ्या नियमानुसार ए वस्तू सुद्धा बी या वस्तूवर समान मापाचे बल परंतु विरुद्ध दिशेने प्रयुक्त करते, त्यावेळी तिच्या संवेगात बदल होतो. समजा तिचा वेग जर v2 झाला तर द मोमेंटम ऑफ बी आफ्टर कोलिजन इज इक्वल टू m2 v2, म्हणजे बी या वस्तूचा आघातानंतरचा जो संवेग असेल तो असेल m2 v2. जर बी वस्तूवर F2 बल प्रयुक्त होत असेल तर, म्हणजेच इफ F2 इज द फोर्स ॲक्ट्स ऑन ऑब्जेक्ट बी, देन F2 इज इक्वल टू मायनस F1. आता या ठिकाणी मायनस का घेतलेलं आहे? कारण त्यांचं जे बल असणार आहे ते एकमेकांच्या विरुद्ध दिशेने असेल, म्हणून या ठिकाणी F2 हा पॉझिटिव्ह आहे आणि विरुद्ध दिशेने असल्यामुळे F1 हा निगेटिव्ह आहे. मग आता त्यांच्या किमती या ठिकाणी टाकू पहा. F2 ची किंमत आहे m2 a2 इज इक्वल टू F1 ची किंमत टाका मायनस m1 a1, बिकॉज F इज इक्वल टू ma. दिस इज द फॉर्म्युला. हे एक सूत्र आहे, F इज इक्वल टू ma. देअरफॉर m2 इज इक्वल टू, आता या ठिकाणी ॲक्सिलरेशनचं सूत्र आपल्याला माहिती आहे, a इज इक्वल टू v मायनस u अपॉन टी. हे सूत्र आपण टाकणार आहे a2 आणि a1च्या ऐवजी. मग हे सूत्र कसं तयार होईल? m2 गुणिला m2 मल्टिप्लाय बाय ब्रॅकेटमध्ये कंसात v2 मायनस u2 अपॉन टी इज इक्वल टू मायनस m1 मल्टिप्लाय बाय v1 मायनस u1 अपॉन टी, बिकॉज a इज इक्वल टू v मायनस u अपॉन टी. हे बाजूला सूत्र दिलेलं आहे बा. देअरफॉर m2 इन ब्रॅकेट v2 मायनस u2 इज इक्वल टू मायनस m1 इन ब्रॅकेट v1 मायनस u1. या ठिकाणी काय केलं आहे? दोन्ही बाजूला जर तुम्ही पाहिलं तर t हा कॉमन आहे. t म्हणजेच काय तर टाइम हा कॉमन आहे, सारखा आहे. मग तो त्या ठिकाणाहून कट केला म्हणजेच काय, दोन्ही बाजूला t ने मल्टिप्लाय केलं तर तो t तिथून निघून जाईल. देअरफॉर आता हा जो m2 आहे ब्रॅकेटच्या बाहेर, या m2 ने
जे ब्रॅकेटमध्ये आहेत V2 आणि U2 या दोघांना मल्टिप्लाय करायचं आहे. मग कसं इक्वेशन तयार होईल? M2V2 मल्टिप्लाय केल्यानंतर M2V2 मायनस M2U2 इज इक्वल टू मायनस, आता या बाजूला राईट साईडला म्हणजे उजव्या बाजूला सुद्धा ब्रॅकेटच्या बाहेर मायनस M1 आहे. या मायनस M1 ने जे ब्रॅकेटमध्ये आहेत V1 मायनस U1 या दोघांना मल्टिप्लाय करायचं आहे. मग ते इक्वेशन असं तयार होईल मायनस M1 V1 प्लस, आता प्लस का झालं? ब्रॅकेटच्या बाहेर आहे मायनस M1 आणि ब्रॅकेटमध्ये ज्याला मल्टिप्लाय करायचं आहे तो मायनस U1 आहे. मग मायनस M1 आणि मायनस U1 यांचा मल्टिप्लेक्शन प्लस होईल, म्हणजे मायनस मायनसचा गुणाकार प्लस होतो. म्हणून या ठिकाणी इक्वेशन तयार झालं मायनस M1V1 प्लस M1U1. देअरफॉर M2V2 प्लस M1V1 काय केलेलं आहे? राईट साईडला जे मायनस M1V1 होते त्याला आपण लेफ्ट साईडला आणलं आणि लेफ्ट साईडला जे मायनस M2U2 आहे ते आपण राईट साईडला आणलं. म्हणून इक्वेशन अशा प्रकारे तयार झालं. लास्ट इक्वेशन देअरफॉर M2V2 प्लस M1V1 ब्रॅकेट कंप्लीट इज इक्वल टू M1U1 प्लस M2U2. मग याला लँग्वेजमध्ये कसं लिहिता येईल? शब्दांच्या रूपात कसं लिहिता येईल? द मॅग्नेट्यूड ऑफ टोटल फायनल मोमेंटम इज इक्वल टू द मॅग्नेट्यूड ऑफ टोटल इनिशियल मोमेंटम. म्हणजे हे जे डाव्या बाजूला तुम्हाला ब्रॅकेट दिसतोय लास्टमध्ये शेवटच्या पायरीमध्ये की M2V2 प्लस M1V1 हे काय? दिस इज द मॅग्नेट्यूड ऑफ टोटल फायनल मोमेंटम. आणि उजव्या बाजूला जो ब्रॅकेट आहे शेवटच्या पायरीत M1U1 प्लस M2U2 दिस इज द मॅग्नेट्यूड ऑफ टोटल इनिशियल मोमेंटम. म्हणजे सुरुवातीचा संवेग आणि शेवटचा संवेग हे दोघंही कॉन्स्टंट असतात, सारखे असतात. Thus, if no external force is acting on two objects, then their total initial momentum is equal to their total final momentum. This statement is true for any number of objects. याचा अर्थ जर दोन वस्तूंवर बाह्यबल म्हणजे बाहेरील बल कार्य करत नसेल तर त्यांचा सुरुवातीचा एकूण संवेग आणि अंतिम एकूण संवेग हा सारखाच असतो. वस्तूंची संख्या कितीही असली तरी त्यासाठी हे वरील विधान सत्य असते. म्हणजे जसं आपण या ठिकाणी दोन वस्तूंचा विचार केलेला आहे, ऑब्जेक्ट ए अँड ऑब्जेक्ट बी. तर अशा कितीही वस्तू असल्या आणि ज्या एकमेकांवरती त्यांची आघात असेल, त्यांची टक्कर होत असेल किंवा ते कोलाईड होत असतील तरीसुद्धा हे विधान तिथं सत्य असणार. When no external force acts on two interacting objects, their total momentum remains constant. It does not change. म्हणजे दोन वस्तूंची परस्पर क्रिया होत असताना त्यांच्यावर जर काही बाहेरचं बल कार्यरत नसेल तर त्यांचा एकूण संवेग हा स्थिर राहतो, तो बदलत नाही. दिस इज अ कोरोलरी ऑफ न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशन. म्हणजेच हा न्यूटनच्या गतिविषयक तिसऱ्या नियमाचा हा उपसिद्धांत आहे. द मोमेंटम इज अनचेंज्ड आफ्टर द कोलिजन. म्हणजेच टक्कर झाल्यानंतर सुद्धा संवेग हा स्थिर राहतो. द मोमेंटम गेट्स रिडिस्ट्रीब्युटेड बिटवीन द कोलायडिंग ऑब्जेक्ट्स. म्हणजे एका टक्कर झालेल्या वस्तूंमध्ये संवेग हा पुनर्वितरित होतो. द मोमेंटम ऑफ वन ऑफ द ऑब्जेक्ट डिक्रीजेस व्हाईल दॅट ऑफ द अदर इन्क्रीजेस. म्हणजे एका वस्तूचा संवेग कमी होतो तर दुसऱ्या वस्तूचा संवेग हा वाढलेला असतो, परंतु तो कॉन्स्टंट राहतो. Thus, we can also state this corollary as follows. आणि त्यामुळे या सिद्धांताला आपण पुढील प्रमाणे सुद्धा सांगू शकतो. कसं? When two objects collide, the total momentum before collision is equal to the total momentum after collision. म्हणजे जर दोन वस्तूंची टक्कर झाली तर त्यांचा आघातापूर्वीचा एकूण संवेग, आघात म्हणजे टक्कर, आघातापूर्वीचा एकूण संवेग हा त्यांच्या आघातानंतरच्या एकूण संवेगा इतकाच असतो. इन ऑर्डर टू अंडरस्टँड दिस प्रिन्सिपल लेट अस कन्सिडर द एक्झाम्पल ऑफ अ बुलेट फायर्ड फ्रॉम अ गन. हा सिद्धांत समजण्यासाठी बंदुकीमधून मारलेल्या गोळीचं उदाहरण आपण विचारात घेऊया. व्हेन अ बुलेट ऑफ मास M1 इज फायर्ड फ्रॉम अ गन
of mass m2, its velocity becomes v1 and its momentum becomes m1 v1. म्हणजे जेव्हा m1 एवढं वस्तुमान असणारी गोळी m2 एवढं वस्तुमान असलेल्या बंदुकीमधून मारली जाते, तेव्हा वेगाने पुढे जाताना तिचा जो संवेग असतो तो m1v1 असतो. हा गोळीचा संवेग आहे. बिफोर फायरिंग द बुलेट, बोथ द गन अँड द बुलेट आर ॲट रेस्ट अँड हेन्स द टोटल इनिशियल मोमेंटम इज 0. म्हणजे गोळी उडवण्यापूर्वी किंवा गोळी झाडण्यापूर्वी बंदूक आणि गोळी हे दोघंही स्थिर असतात, स्थिर अवस्थेत असतात, विरामावस्थेत असतात, आणि त्यामुळे सुरुवातीचा जो संवेग असतो तो 0 असतो आणि एकूण संवेग सुद्धा 0 असतो. अकॉर्डिंग टू द above law, the total final momentum also has to be 0. Thus, the forward moving bullet causes the gun to move backward after firing. म्हणजे गोळी उडवल्यानंतर गोळी पुढे जाण्यामुळे बंदूक मागच्या दिशेने सरकते, याला रिकॉईल असं म्हणतात, म्हणजे प्रतिक्षेप म्हणतात. दिस बॅकवर्ड मोशन ऑफ द गन इज कॉल्ड इट्स रिकॉईल. द वेलोसिटी ऑफ रिकॉईल इज v2 is such that m1 v1 plus m2 v2 is equal to 0, or it can be written as v2 is equal to minus m1 upon m2 multiply by v1. In this way we can write this equation. अशा प्रकारे हे इक्वेशन आपण लिहू शकतो. आता या ठिकाणी एकदम शेवटच्या भागात पहा, या पानावरती एक मुद्दा दिलेला आहे. As the mass of the gun is much higher than the mass of the bullet, the velocity of the gun is much smaller than the velocity of the bullet. याचा अर्थ काय की बंदुकीचे वस्तुमान हे गोळीच्या वस्तुमानापेक्षा बरेच जास्त असते, आणि त्यामुळे बंदुकीचा जो वेग असतो तो गोळीच्या वेगाच्या तुलनेने अगदी कमी असतो. बंदुकीचं वजन हे जास्त असतं आणि गोळीचं वजन बंदुकीच्या मानाने खूप कमी असतं, आणि म्हणूनच गोळी ही खूप दूरपर्यंत जाते, कारण तिचं वजन वस्तुमान कमी असतं, आणि बंदुकीचं वस्तुमान जास्त असल्यामुळे ती मागे फेकली जाते, मागे ढकलली जाते, परंतु ती जास्त प्रमाणात मागे जात नाही जितकी गोळी पुढे जाते. द मॅग्निट्यूड ऑफ द मोमेंटम ऑफ द बुलेट अँड दॅट ऑफ द गन आर इक्वल अँड देअर डायरेक्शन्स आर ऑपोजिट. म्हणजे बंदुकीचा संवेग आणि गोळीच्या संवेगाचे परिमाण हे सारखंच असतं, परंतु त्यांच्या दिशा या विरुद्ध असतात, कारण गोळी जी असते ती पुढच्या दिशेला जाते आणि बंदूक ही मागच्या दिशेला जाते. दस द टोटल मोमेंटम इज कॉन्स्टंट. टोटल मोमेंटम इज ऑल्सो कॉन्स्टंट ड्युरिंग द लॉन्च ऑफ रॉकेट. आणि त्यामुळेच बंदूक आणि गोळीच्या बाबतीत तिथलं जे संवेग असतो तो स्थिर असतो. अग्निबाण जेव्हा प्रक्षेपित होतो किंवा जेव्हा लॉन्च होतो त्यावेळेस सुद्धा अशाच प्रकारे जे टोटल मोमेंटम असतं ते कॉन्स्टंट राहतं. हिअर वी हॅव वन सॉल्व्ड एक्झाम्पल्स ऑन दिस. आता याच मुद्द्यावर आधारित या ठिकाणी एक सॉल्व्ड एक्झाम्पल दिलेलं आहे, सोडवलेलं उदाहरण आहे, ते पाहूया. एक्झाम्पल आहे द मास ऑफ कॅनन. कॅनन म्हणजे तोफ. The mass of cannon is 500 kg and it recoils with a speed of 0.25 meter per second. What is the momentum of the cannon? म्हणजे एका तोफेचे वस्तुमान, एक तोफ आहे जिचं वजन वस्तुमान हे 500 किलोग्रॅम आहे, आणि त्यातून जर तोफेचा गोळा उडवला तर त्यानंतर तोफ 0.25 मीटर प्रति सेकंद एवढ्या वेगाने प्रतिक्षेपित होते, म्हणजे मागच्या बाजूला जाते. तर त्या तोफेचा संवेग काढायचा आहे, म्हणजे मोमेंटम काढायचं आहे. मग आता या ठिकाणी आपल्याला काय दिलेलं आहे, म्हणजे व्हॉट इज गिव्हन ते या ठिकाणी लिहा. व्हॉट इज गिव्हन इन द एक्झाम्पल, मास ऑफ द कॅनन इज गिव्हन विच इज 500 किलोग्रॅम. देन वी हॅव रिकॉईल स्पीड. या ठिकाणी रिकॉईल स्पीड दिलेलं आहे, मागे जाण्याचा स्पीड दिलेला आहे 0.25 मीटर पर सेकंड. आणि आपल्याला काय विचारलेलं आहे, मोमेंटम विचारलं आहे, म्हणजे संवेग विचारलेलं आहे. संवेग इज तिथं माहीत नाही आहे. मग मोमेंटम काढण्याचं सूत्र आत्ताच आपण पाहिलं, मोमेंटम इज इक्वल टू m मल्टिप्लाय बाय v, मास इंटू वेलोसिटी. मास इज 500 किलोग्रॅम मल्टिप्लाय बाय वेलोसिटी इज 0.25,
आफ्टर मल्टिप्लिकेशन वी गेट द आन्सर 125 किलोग्रॅम पर मीटर सेकंड. म्हणजे एवढा संवेग त्या तोफेचा असेल, कॅननचा असेल. दुसरं एक्झाम्पल आहे पहा. 2 balls have masses of 50 gram and 100 gram respectively, and they are moving along the same line in the same direction with velocities of 3 meter per second and 1.5 meter per second respectively. They collide with each other, and after the collision the first ball moves with a velocity of 2.5 meter per second. Calculate the velocity of the other ball after collision. आता या ठिकाणी या उदाहरणामध्ये 2 चेंडू दिलेले आहेत आणि त्या चेंडूंचं वस्तुमान, एकाचं वस्तुमान आहे 50 ग्रॅम, एकाचं वस्तुमान आहे 100 ग्रॅम, आणि ते एकाच रेषेवर एकाच दिशेने एक चेंडू येतोय 3 मीटर प्रति सेकंद आणि दुसरा चेंडू येतोय 1.5 मीटर प्रति सेकंद या वेगाने, आणि त्यांची टक्कर होते. टक्कर झाल्यानंतर पहिला जो चेंडू असतो तो 2.5 मीटर पर सेकंद वेगाने गतिमान होतो. तर दुसऱ्या चेंडूचा वेग काढा. टक्कर झाल्यानंतर पहिला चेंडू मागे जातो आणि दुसरा चेंडूसुद्धा मागे जातो. तर एका चेंडूचा आपल्याला वेग दिलेला आहे 2.5, तर दुसऱ्या चेंडूचा वेग काढा. मग आता पुन्हा यामध्ये आपण पाहायचं आहे व्हॉट इज गिव्हन इन द इक्वेशन. या एक्झाम्पलमध्ये काय काय दिलेलं आहे. वी हॅव द मास ऑफ द फर्स्ट बॉल. पहिल्या बॉलाचं वजन माहिती आहे M1, त्याला आपण M1 नाव देऊया. M1 इज इक्वल टू 50 ग्रॅम विच इज कन्वर्टेड इन टू किलोग्रॅम. याला किलोग्रॅममध्ये कन्वर्ट करायचं. हाऊ वी कॅन कन्वर्ट इट इन द किलोग्रॅम. वी कॅन डिवाइड इट बाय 1000. या 50ला 1000ने भागायचं म्हणजे आपल्याला किलोग्रॅममध्ये मिळेल. म्हणजे हे होईल 0.05 kg. मास ऑफ द सेकंड बॉल M2 इज इक्वल टू 100 ग्रॅम. 100 ग्रॅम म्हणजेच काय, त्याला किलोग्रॅममध्ये कन्वर्ट करा. पुन्हा तसंच 1000ने डिवाइड करा, 1000ने डिवाइड करा, भाग द्या, म्हणजे ते होईल 0.1 किलोग्रॅम. इनिशियल वेलोसिटी ऑफ द फर्स्ट बॉल इज U1 विच इज 3 मीटर पर सेकंड. इनिशियल वेलोसिटी ऑफ सेकंड बॉल इज U2 विच इज 1.5 मीटर पर सेकंड. म्हणजे सुरुवातीचा वेग आहे पहिल्या चेंडूचा U1 बरोबर 3 मीटर प्रति सेकंद आणि दुसऱ्या चेंडूचा सुरुवातीचा वेग U2 बरोबर 1.5 मीटर प्रति सेकंद. आणखी काय दिलेलं आहे. फायनल वेलोसिटी ऑफ द फर्स्ट बॉल इज गिवन विच इज V1 इज इक्वल टू 2.5 मीटर पर सेकंड. म्हणजे पहिल्या चेंडूचा अंतिम वेग दिलेला आहे V1 बरोबर 2.5 मीटर प्रति सेकंद. आता दुसऱ्या चेंडूचा वेग आपल्याला माहिती नाही. फायनल वेलोसिटी ऑफ सेकंड बॉल इज इक्वल टू V2 इज इक्वल टू क्वेश्चन मार्क. दिस वी हॅव टू फाइंड आउट इन दिस एक्झाम्पल. याचा आपल्याला शोध लावायचा आहे, याच्यात हे शोधायचं आहे. म्हणजे दुसऱ्या चेंडूचा अंतिम वेग काय असेल, V2ची किंमत काय असेल ती शोधायची. मग आता अकॉर्डिंग टू द लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मोमेंटम, आत्ताच आपण पाहिला तो टोटल इनिशियल मोमेंटम इज इक्वल टू टोटल फायनल मोमेंटम. मग सूत्र लिहा. सूत्र काय ते M1 U1 प्लस M2 U2 इज इक्वल टू M1 V1 प्लस M2 V2. म्हणजे संवेग अक्षयतेच्या सिद्धांतानुसार आपण आत्ताच पाहिलं की सुरुवातीचा एकूण संवेग बरोबर अंतिम एकूण संवेग हे सारखे, म्हणून ते सूत्र आपण लिहिलं. या सूत्रामध्ये किमती टाका. M1ची किंमत आहे 0.05, U1ची किंमत आहे 3, M2ची किंमत आहे 0.1, U2ची किंमत आहे 1.5 इज इक्वल टू इन ब्रॅकेट M1ची किंमत आहे 0.05 मल्टिप्लाय बाय V1ची किंमत आहे 2.5 प्लस M2ची किंमत आहे 0.1 मल्टिप्लाय बाय V2 आपल्याला शोधायचं आहे. आफ्टर कॅल्क्युलेटिंग दिस एक्झाम्पल वी गेट द आन्सर V2 इज इक्वल टू 1.75 मीटर पर सेकंड. हे उत्तर आपल्याला हे कॅल्क्युलेशन केल्यानंतर मिळतं. सो हिअर वी हॅव कम्प्लिटेड अवर फर्स्ट लेसन. या ठिकाणी आपला हा पहिला जो धडा आहे हा पूर्ण झालेला आहे. याच्यामध्ये आपण मागच्या वेळेस 3 प्रश्न होमवर्क म्हणून दिलेले होते, क्वेश्चन नंबर 1, 2 आणि 3. आता तुम्हाला त्याच्या पुढचे प्रश्न होमवर्क म्हणून लिहायचे, म्हणजेच क्वेश्चन नंबर 4, 5, 6, 7. These examples you have to write in your homework book. हे होमवर्क बुकमध्ये तुम्ही लिहायचे.